असं बसतात का व्यवस्थित बसून खा पटपट आवर. फक्त 5 मिनिट राहिले आहेत. आवर पटपट शरू. किती वेळ गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. कुठे चालली? स्कूलला चाललोत ना आपण. चलो बाय बाय. शरूला मी आत्ता स्कूलमध्ये सोडले आणि मी तुम्हाला दाखवते. शर्वरीला स्कूलमध्ये मी घेऊन जाते. तो रोड येथील इतकी सुंदर सकाळी या रोडवरून जाताना तर तुम्हाला मी दाखवते. सायकलवरती जेव्हा मी घेऊन जाते तेव्हा या रोडने घेऊन जाते. तर ही आहे आमस्टन नदी आणि इथून असं लाकडी ब्रिज तयार केलेला जाण्यासाठी सायकलवाल्यांना. उठलेले झोपेतून कोण उठले? मम्मी घरी असतं कोण उठून बसलं होतं? कुणाची निन्नू झाली, कुणाची निन्नू झाली, कुणाची निन्नू झाली. कुठे गेली शरूताई? कुठे गेली? झाली तुझी निन्नू? हाय, हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. शर्वरीला स्कूलमध्ये सोडून आले आणि आज अजून ब्रेकफास्ट करायचा बाकी आहे. तर आज मी ब्रेकफास्टमध्ये बनवत आहे कांदा पोहे. तर त्याचीच तयारी चालू आहे. इकडे आपले पोहे होत आहे तोपर्यंत मी माझी ब्लॅक टी संपवते. आजकाल मी दुधाचा चहा जरा टाळतेच. काय झालं? काय झालं? का रडते? का रडतेस तू? किती ते मोठे मोठे आले बापरे, डोळ्यातून पाणी. रडायचे नाही, रडायचे नाही. ठीक आहे, चला टाटा करा सगळ्यांना. टाटा. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, वेलकम बॅक टू आवर चॅनल. सकाळचे 10 वाजलेत. आता नाश्ता वगैरे सगळं काय आटोपलंय. शर्वरीला स्कूलमध्ये सोडून आले आणि मी पण आता आवरून श्रीमईला आवरले. खाली जाते. आज मी छोले बनवणार आहे आणि छोला मसाला तयार करणार आहे. तर त्याचं प्रिपरेशन करूया आता पटापट जाऊन, कारण आज हाफ डे आहे आणि हाफ डे असल्यामुळे जाऊन शर्वरीला पुन्हा मला 12 वाजता पिकअप करायचं असतं. शर्वरीचा हाफ डे असल्यामुळे आता खूप गडबड चालू आहे आणि आता भरभर आधी आटपूया. तर मी तुमच्याबरोबर शेअर करते छोलेची भाजी कशी बनवते मी ते. तर इथे भाजीचं प्रिपरेशन सुरू झालंय. मी इथे काल रात्री छोले भिजत ठेवले होते आणि त्यानंतर सकाळी चहा नाश्ता करतानाच छोले मी कुकरला लावून शिजवून घेतले होते. त्याच्यामुळे आता कुकर आपला थंड पण झालेला आहे. त्याचबरोबर मी कांदा टोमॅटो पण कट करून घेतलेले आहे. तर इथे मी छोटे छोटे 4 कांदे कट करून घेतलेत आणि 2 टोमॅटो कट केले. त्याचबरोबर इथे दही घेतले आणि या दह्यामध्ये घालत आहे थोडीशी हळद आणि लाल तिखट आणि धना पावडर. तर कांदा आणि टोमॅटो छान फ्राय झाल्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे हे दही, कारण यावेळेला मला मसाला छोले बनवायचे आहेत तर रस्स्याचे नाही. त्यामुळे मी वाटण न करतात अशा प्रकारे ही भाजी करणार आहे. तर बघूया कशी बनते ती. येथे मी 2 चमचे तेल घेतलं आहे आणि याच्यात टाकत आहे तेजपत्ता, 1 स्टार फूल, मिरे आणि 2 लवंगा, त्याचबरोबर छोटीशी इलायची. त्याचबरोबर थोडंसं हिंग पण घालते, कारण हिंग हे पचनासाठी चांगलं असतं म्हणून थोडंसं हिंग पण घातलेलं आहे. आता मी हे कट केलेले कांदे त्याच्यात टाकते. कांदा परतून लाल झालाय. तर आता याच्यात मी 2 छोटे छोटे ग्रीन चिलीज टाकल्यात कट करून. त्याचबरोबर टोमॅटो टाकला आणि टोमॅटो चांगला शिजावा म्हणून मी याच्यात थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे. त्यानंतर मी यात सगळे मसाले घातलेत, हळद, लाल तिखट आणि नंतर हे जे दही आहे त्यासाठी मी आधी गॅस कमी केलेला आणि नंतर हे दही टाकलं त्याच्यामध्ये. तर हे दही चांगलं तेल सोडेपर्यंत याला परतून घ्यायचं आणि नंतर याच्यात छोले ॲड करायचे. हे बघा आपलं मसाल्याने तेल सोडले, त्याच्यात छोले मी ॲड केलेत. आपली छोलेची भाजी बनवून तयार झाली आणि इकडे मी आता पुऱ्या तळायला सुरुवात केलेली आहे, कारण 11:30 वाजलेत आणि 12 वाजता लंच टाईम असतो. मला पण 12 वाजता निघायचं आहे. तर इकडे मी पुऱ्या पटपट करून घेते. तर पुऱ्या पण छान फुगायला लागलेल्या आहेत.
छान झाली खरंच. मस्त झाली. काय कमी आहे का थोडंफार? नाही, तिखट झाली छान. आपल्या घरातली मिरची टाकली. हा, आमच्या गार्डनमध्ये. आणि शिजलं पण आहे. छोले एकदम छोले शिजले नसेल ना तर हो मध्ये असं तुम्हाला आवडली ना. चलो थँक्यू. यांना जेवायला देऊन आता मी चालले शर्वरीला पिकअप करण्यासाठी. श्रीमी मागे रडायला लागली. तर येता येता मला तिच्या लायब्ररीत पण जायचं, शरूच्या पुस्तकं देण्यासाठी. तिथे आज सबमिट करायचे तिचे लायब्ररीचे बुक. तर चला जाऊ पटकन ना आपण. जेवण केलं तू? हात नाही घालायचा ग्लासमध्ये. झालं पण लगेच जेवण. आवडीचं बनवलं तरी जेवायचं नाही. श्रीमईने हा जो फ्रॉक घातलाय तो शर्वरीचा. जेव्हा शर्वरी 2 वर्षाची होती तेव्हा हा आम्ही तिला कॉटनचा व्हाईट ड्रेस घेतला होता. आम्ही क्रोएशियाला चाललो होतो तेव्हा. आणि तो तसाच छोटा झाल्यानंतर ना आज श्रीमईने तो घातलेला आहे. श्रीमई पण 2 वर्षाची झाली आहे आणि दीदीचा फ्रॉक घातलाय. किती कोणी घातलं दीदीचा फ्रॉक? शरू. आणि आम्ही आता आलोत आणि आता शर्वरीचं जेवण चाललंय. काय खाते शरू तू? पुरी बनवली आज मी शरूसाठी. पप्पाने बनवली. हो, पप्पांनी बनवली का? Very good, my princess. Yay, clap for Shri. Very good. हे काय केलंय शर्वरी तू? मेकअप. काहीतरी कुटाने करत राहते हो की ते. तुझं वय काय? तू करते काय? ड्रेस घातलाय एल्साचा. आज हाफ डे तर काहीतरी करते. वाव, नाईस. संध्याकाळचे 4 वाजलेत आणि श्रीमी अजून झोपली. आज फार उशिरा झोपली ती. आता मी चहा ठेवलाय आणि आज स्कूलमधून येताना लायब्ररीचे बुक्स पण द्यायचे होते आणि नवीन बुक्स पण घेऊन यायचे होते. तर येथे नेदरलँड्समध्ये म्हणजे 18 वर्षांपर्यंत त्यांना फ्री पुस्तकं भेटतात. लॉग इन करून एकदा रजिस्टर केलं तुम्ही की ते 18 वर्षांपर्यंत तुमच्या मुलांना फुकट पुस्तकं भेटतात. त्याचे काही चार्जेस नाही आहे. जायचं, पुस्तक घ्यायचं, घेऊन यायचं, वाचायचं, पुन्हा 2 आठवड्याने सबमिट करायचं. तर खूप छान वाटली आयडिया. मुलांमध्ये जेव्हा पुस्तकांची आवड निर्माण करायची असेल तर त्याआधी तुम्हाला त्यांना त्या माहोल म्हणजे ते लायब्ररीत जाणं येणं त्याची आवड निर्माण करायला पाहिजे आधी. तिथं गेल्यानंतर ना आपोआपच आपले हात पुस्तकांना टच करतात, पुस्तकांबरोबर ओळख होते आणि ही मला आयडिया खूप आवडली. तर मी 2 आठवड्यातून 3 आठवड्यातून शर्वरीला घेऊन जाते, तिथून पुस्तकं आणते घरी. मग ती आणलेली पुस्तकं तिला अजून वाचता येत नाही पण आम्हीच घेतो ते पुस्तकं, तिला वाचतो, तिच्यापाशी बसून ती ऐकते आणि त्यातले चित्र वगैरे बघितलं की मुलांना थोडं एक्साइटमेंट वाढते की ह्याच्यात काय त्याच्यात काय. तर मला वाटतं की मुलांमध्ये पुस्तकांची आवड जर निर्माण करायची असेल तर ही छान आयडिया आणि तुम्हाला फ्रीमध्ये भेटते. त्यामुळे त्याचा तुम्ही उपभोग तर घ्यायलाच पाहिजे, त्याचा उपयोग करून घेता आला पाहिजे आपल्याला, हो की नाही. काय या बुक मध्ये? सायकली, स्पायडर्स आणि विच आणि बिस्किट मांजर तो कुठे कुठे जात होता. कोणाकडे गदा आहे? जय हनुमान, जय हनुमान. वाव. आता आम्ही जाणार आहोत वरच्या रूम मध्ये आणि तिथे जाऊन बर्थडे मध्ये श्रीमेल जे गिफ्ट्स आले ते ओपन करायचेत. का गिफ्ट्स ओपन करायची घाई श्रीमेला नाहीये तर शर्वरीला आहे, ती जाऊन कधीच थांबली आहे तिथे. तर म्हटलं जाऊया आणि ओपन करूयात गिफ्ट्स. तर आता आपण वरती जाऊया आणि पाहूया कशात काय काय आलंय ते. शिमुलीला बर्थडे गिफ्ट काय काय आलंय ते. ज्याचं गिफ्ट ओपन करायचं ते थांब ना, तिला करायला लावूया आपण. काय आहे तुला चॉईस झाले? वाव. काय झालं? काय झालं? तू दिवसभर खिडकीतच असते का ग?
चल इकडे ये. पिकबू पिकबू. A B C D E F G. Mommy. Mommy. रात्रीचे 8:45 वाजलेत. जेवण वगैरे आटोपले आमचं आणि आता मी शर्वरी शिमईला झोपवते एकेकीला पकडून, कारण झोपवणं हा खूप मोठा टास्क असतो. आजचा दिवस संपलेला आहे. उद्याचा दिवस आपली वाट पाहतोय. पुन्हा नवीन कामं, नवीन नवीन सगळ्या गोष्टी. तर हा ब्लॉग मी इथेच थांबवते. तुम्हाला पुन्हा छान धमाकेदार अशा ब्लॉगमध्ये भेटते. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा. प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय. गुड नाईट. सो जा मेरे लाडले, सो जा मेरे लाड, माँ सुनाए लोरिया, पापा देते ताल.